नमस्कार. सांगलीहून मी स्मिता जोशी. प्रेरणा क्रिएशन माझी कविता या ऑनलाईन काव्यसंमेलनामध्ये मी माझी एक स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे ऋतू माझा वसंता. ऋतू तू सर्वांचा आवडता, ऋतू तू सर्वांचा आवडता, भरभरून बहरतोस, नेत्रसुख देतोस, संपूर्ण दुनिया विलोभनीय बनवतोस. भरभरून बहरतोस, नेत्रसुख देतोस, संपूर्ण दुनिया विलोभनीय बनवतोस. शिशिरासारखी पानगळ नाही, ग्रीष्मासारखी लाही लाही नाही. शिशिरासारखी पानगळ नाही, ग्रीष्मासारखी लाही लाही नाही. शरदासारखं टपोर चांदणेही नाही. नयनरम्य सुखकारी भारीस तू. शरदासारखं टपोर चांदणे नाही, पण नयनरम्य सुखकारी असं भारीस तू. माझा आवडता तू वसंता, विसरते देहभान तुझं पाहता. माझा आवडता तू वसंता, विसरते देहभान तुझं पाहता. दुनिया विसरते तुझं संग रमता, दिलखुलास हसते तुझ्या संगता. दुनिया विसरते तुझं संग रमता, विसरते देहभान तुझं पाहता. दुनिया विसरते तुझं संग रमता, दिलखुलास हसते तुझ्या संगता. दिलखुलास हसते तुझ्या संगता. प्रेमी जीवांचे तूच आकर्षण, येते त्यांचे प्रेम भरभरून. प्रेमी जीवांचे तूच आकर्षण, येते त्यांचे प्रेम भरभरून. निळा हिरवा पिवळा निसर्ग, रिमझिम पावसात नाही भूगर्भ. निळा हिरवा पिवळा निसर्ग, रिमझिम पावसात नाही भूगर्भ. एकांती लाविशी तू हुरहुर, आठव येई प्रियेची जी दूर दूर. एकांती लाविशी तू हुरहुर, आठव येई प्रियेची जी दूर दूर. निसर्ग हसतो बहरतो फुलतो, तुझ्या आगमनाने खुश होतो. निसर्ग हसतो बहरतो फुलतो, तुझ्या आगमनाने खुश होतो. पृथ्वी सजते रंगबिरंगी साजरनी, किती साठवून घेऊ या दोन डोळ्यांनी. पृथ्वी सजते रंगबिरंगी साजरनी, किती साठवून घेऊ या दोन डोळ्यांनी. उधळतोस रंगबिरंगी सौंदर्य भरभरूनी, लहान थोरांना